आणि मला कुठेतरी जाणवलं की दिल्लीमध्ये मी थांबणं हे योग्य आहे का? कारण माझ्यासारखे अनेक लोक माझ्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण भारतामध्ये, तर त्या ग्रामीण भारतातल्या जिथं वंचित आहेत लोक या कलाक्षेत्रापासून, त्यांच्यासाठी आपल्याला काही करता येईल का? असं कुठेतरी एक घालमेल माझ्या मनामध्ये सुरू झाली. तोपर्यंत मी स्वतंत्र नाटकं डिरेक्ट करायला, दिग्दर्शित करायला सुरुवात केली. मी मराठीमध्ये एकमेव घडलेलं ज्योत्स्ना आणि ज्योती नावाचं नाटक, हे एकमेव नाटक, भाषीय नाटक, ते मी दिग्दर्शित केलं. त्याचा खूप गवगवा झाला. गाडगिळांना तिथं बोलावलं गेलं. इलिया कझांच्या हस्ते पुरस्कार दिले गेले सगळ्यांना. प्रचंड अशा प्रकारचं कौतुक, अतिशय अवघड नाटकाचं, पण ते तिथंच संभवलं मला. अन्यत्र कदाचित ते साहस मी करू शकलो. हे सगळं असताना आणि कदाचित मी तिथं राहिलो असतो तर मी तिथला कदाचित म्हणजे प्रमुख पदापर्यंत सुद्धा पोचू शकलो असतो गुणवत्तेच्या अनुभवाच्या बळावर. अशी परिस्थिती असताना मला वाटलं की आपण बाहेर जाऊ. आणि त्याच काळात मधुकरराव चौधरी, महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री त्या काळचे, आणि बापूराव नाईक हे विद्यालयात आले. आणि माझी जबाबदारी असायची की परदेशस्थ असो किंवा राज्यातनं कुठून आलेला किंवा केंद्र शासनाचा मंत्री किंवा तत्सम जे काय महत्त्वाचे पाहुणे असतील त्यांना विद्यालय दाखवणे. आणि अलकाजी मला 45 मिनिटांचा पिरियड द्यायचे. त्यासाठी मला वर्गातून बोलावून घेतलं जायचं आणि त्यांना मी दाखवलं. आणि संपूर्ण सगळे विभाग, तिथली कामाची पद्धती, तिथल्या थरा, तिथल्या शक्यता, तिथून तयार होऊन गेलेले विद्यार्थी, त्यांनी बाहेर जाऊन केलेलं कार्य, आमच्या कामाचं परदेशात झालेलं कौतुक वगैरे वगैरे वगैरे. आणि त्यांना आणून कॉफीसाठी सोडायचं आणि वर्गावर जायचं. मी बाहेर गेल्यानंतर थोड्या वेळात मला पुन्हा बोलावणं वर्गात आलं की आपको साहब बुला रहे. आणि मी गेल्यानंतर डू यू नो दीज पीपल? म्हटलं आय हर्ड अबाउट देम, ऑनरेबल मिनिस्टर मधुकरराव चौधरी, बापूराव नाईक. आणि ते म्हटले की डिडंट यू स्पीक टू देम इन मराठी? नो सर. तर बापूराव नाईकांनी त्यांच्याकडे विनंती केली की वाय डोंट यू गिव्ह अ स्मार्ट पर्सन लाईक दिस मॅन हू हॅज शोन अस द इन्स्टिट्यूशन हू कॅन वर्क इन महाराष्ट्र and we'll be happy to receive him and create all facilities. तर अलकाजींना आश्चर्य वाटलं की why don't you take him? He is a Maharashtrian. आणि मग मला विचारलं की तुम्ही कुठले, काय, अमुक तमुक. मग सगळं कड्या जुळायला लागल्या आणि संपला विषय. मी त्याविषयी गंभीर नव्हतो. पण नंतर पत्र आलं मला की अलकाजींनी सांगितलं की जूनपर्यंत आमच्या टर्म्स असतात, तोपर्यंत काही हे होणार नाही, नंतर तुम्ही त्याला विचारू शकता. टिल दॅट टाईम ही इज अंडर अवर कॉन्ट्रॅक्ट. आणि म्हटलं यायला माझी काहीच हरकत नाही, टर्म्स नाही, कंडिशन नाही, काय नाही. आणि मी दाखल झालो. 1 महिन्याच्या आत अमृत नाट्य भारती हा 2 वर्षांचा सायंकालीन, ज्याला संपूर्ण वेळ अभ्यासक्रम, 3.5 तास दिवसाचे, कुणाचाच विश्वास नाही. तिथं सगळे तुमचे मित्र, दामू केंकरे, दाजी वाटवडेकर, आमोणकर वगैरे. परंतु बापूराव नाईकांना एक विजन होती, दृष्टी होती. त्यांनी बघितलं शासनात ते लवकर सुरू करता येणार नाही, संघामध्ये ते चालक असल्यामुळं तिथं शक्य होईल. तर लोक विचारायला लागले की व्यावसायिक नाटक सोडून कोण वेळ देणार आहे? इथं 3 आठवडे तालमीला लोक येत नाहीत आणि 6 आठवडे प्रोडक्शनला लागतात वगैरे वगैरे. तर म्हटलं नाही, आपण करून बघूया. बिलीव्ह मी, मला काहीतरी 22 लोक मिळाले. त्यातले 20 लोक हे कायमस्वरूपी माझ्याबरोबर राहिले, दुसऱ्या वर्षी टिकले. अशा 3 बॅचेस मी घेतल्या. आणि त्या 3 तुकड्यांमधनं रेखा सबनीस, अमोल पालेकर, अरविंद देशपांडे हे पाहुणे कलाकार म्हणून माझ्या नाटकांमधनं मुलांच्या त्यांनी कामं केले. आणि तालमींना येऊन बसायचे, शंकर घाणेकरांपासून तो बाकीचे सारे लोक. त्यांना काहीतरी वेगळं मिळायचं. बरं, माझी निष्ठा ही की मला निवड ही कधी आमची झालीच नाही राष्ट्रीय नाट्य विद्यालयात. आहे त्या 20 लोकांमध्ये नाटक बसवायचं म्हणजे बसवायचं, तो अनुभव तुम्हालाही आहे. आणि मग असं जाणवलं की यांची भूक आहे, या लोकांची, यांना देणं आवश्यक आहे. आणि मी तिथं टोटल थिएटर पर्सन्स क्रिएट करणे, केवळ अभिनेता किंवा केवळ दिग्दर्शक किंवा तंत्रज्ञ असं न ठेवता
एक सर्वांगीण विकास. बरं, योगायोग असा की त्या काळातली ती जी मंडळी आली माझ्याकडे, मीना नाईकपासून तो अरुण होर्णेकर, कांचन कीर्तीकर, ही सगळीची सगळी, दिलीप खांडेकर, यू नेम वन, आणि ही सगळीची सगळी मंडळी कार्यरत होती. कर्णिक, मळेकर, रंगभूमीवर छोटं मोठं काय असेल, आणि जिज्ञासू होती. जिज्ञासा हा कुठंतरी एक कॉमन थ्रेड आमच्यातला निर्माण झाला, आणि त्या जिज्ञासेला वर्धित करणं, त्यांना कुठंतरी उत्तर शोधायला भाग पाडणं, या पद्धतीने मी प्रशिक्षण सुरू केलं. अट एक, त्या प्रशिक्षण काळात कुणीही म्हणजे कुणीही बाह्य व्यक्तीत येणार नाही तंत्रज्ञ म्हणून. मग रंगभूषेपासून, वेशभूषेपासून, नेपथ्य रचनेपासून, प्रकाश योजनेपर्यंत सगळे विषय हा प्रत्येकजण हाताळायचा. एवढंच नाही तर प्रत्येकजण आपापला विषय निवडून त्याच्यावर 45 मिनिटांची 2 व्याख्यानं परीक्षेचा भाग म्हणून द्यायचा. त्यांच्यासाठी प्रोजेक्ट्स लिहिणे आणि क्रिएट करणे हे परीक्षेचा भाग झाला. नेपथ्यामध्ये 3 डायमेन्शनल मॉडेलिंग करून तुम्हाला पपेट्रीपर्यंत नेलेली संस्था ही केवळ अनाभा आहे, अन्य कुठलीही नाही. आज मला सांगायला अभिमान वाटतो की त्या 3 वर्षामध्ये 36 ते 38 लोक जे काय तयार झाले, त्यांच्यापैकी 32 लोक उदरनिर्वाहाचं आणि व्यवसायाचं साधन म्हणून रंगभूमी आणि या विषयाशी संबंधित आहे. ते मी कदाचित पुढे चालू ठेवलं असतं, पण मला मग परदेशात जाण्याचा योग आला. पण ते परदेशात तुम्ही गेलात, पण पुन्हा परत आलात. खरं म्हणजे त्यावेळेला तुमचं नाव हे एक चांगला थिएटर शिकवणारा एक चांगला प्राध्यापक असं परदेशात सुद्धा झालेलं होतं. तेच तिकडे शक्यता सोडून, पुन्हा काम करायची शक्यता सोडून तुम्ही पुन्हा औरंगाबादला आला. हां, नाही, त्याची गंमत ही आहे, कुठंतरी असं मला व्यावसायिक रंगभूमीचं आकर्षण असं मला वाटलं नाही का कोणाने. उलटपक्षी साहित्य संघाने मला आग्रह केला, आणि त्याच्यामध्ये दामू केंकरेंची फार म्हणजे फार इच्छा असायची की अरे तू ते तुझं सांभाळ, अनाभा सांभाळ, पण वर्षाला 2 नाटकं कर ना आमच्यासाठी. म्हटलं दामबाप एक होईल. मला व्यावसायिक लोकांबरोबर काम करायची सवय लागल्यानंतर माझ्या या शिकाऊ मुलांमध्ये मला स्वारस्य कितपत वाटेल, आणि समजा ते वाटलं नाही तर माझी शिकवण्याची तीव्रता, त्यांच्याकडून काम करून घेण्याची तीव्रता, माझ्या व्यक्तिगत सवयी बदलतील, त्यांच्या बदलणार नाहीत. त्यांना उलट भूषण वाटेल की त्यांच्यापैकी 1-2 लोक व्यावसायिक रंगभूमी. पण म्हटलं मला ते करायचं नाही. हां, जेव्हा मी करेल तेव्हा मात्र मी 100% प्रशिक्षणाला आळा घालेल आणि 100% मी व्यावसायिक रंगमंच करेल. मग त्यावेळेस मला कुठलीही अडकाठी मला वाटणार नाही. माझी सगळी जिद्द जी आहे ती त्याच्यासाठी पणाला लावली जाईल. परंतु प्रशिक्षण काळामध्ये मला असं वाटतं की प्रतारणा ठरेल. आर्थिक मला आकर्षण नाहीच आहे सुदैवानं, परंतु माझ्या व्यावसायिक कमिटमेंट, मी याला व्यावसायिक कमिटमेंट म्हणतो, प्रशिक्षण नाही केवळ, तर त्याच्याबरोबर कुठंतरी म्हणजे कॉम्प्रोमाइज करणं ते मला योग्य वाटत नाही, म्हणून मी नाही केलं त्या काळामध्ये. पण तुम्ही मग औरंगाबादला येऊन तुम्ही म्हणजे राष्ट्रीय नाट्य विद्यालय त्यावेळेला एक दिल्लीची शिखर संस्था प्रशिक्षण देणारी, आणि मग पहिल्यांदा तुम्ही एका विद्यापीठामध्ये पूर्ण नाट्यशास्त्र विभाग तुम्ही औरंगाबादला सुरू केलात. म्हणजे आणखीन कुठेही भारतामध्ये असा नव्हता. एक राष्ट्रीय विद्यालय आणि दुसरं सरांचं औरंगाबादचं, ही 2च त्यावेळेला झाली. तर म्हणजे मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, ही विद्यापीठं सोडून तुम्ही औरंगाबाद सारख्या शहरामध्ये, हे योग असतात म्हणतात. आलं लक्षात. 2 कारणं त्याला. एक तर मी अनाभामधनं 2 वर्षाची मला फेलोशिप मिळाली ऑब्झर्व्हरची. त्यात मला ऑप्शन होती की मला प्रशिक्षण घेता आलं असतं. मी त्यांना सांगितलं की मुलाखतीच्याच काळात की मला आय डोंट थिंक आय नीड एनी ट्रेनिंग एनी मोर. On the contrary, I would love to go and work as an observer with better people, good people. आणि तिथे मी लॉरेन्स ऑलिव्हियाच्या नाटकाचा ऑब्झर्वर होतो, आणि त्यांनी डबल व्हील कॉमेडी केली होती. आणि तो काळ अजय तुमच्यासारख्यांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा लॉरेन्स ऑलिव्हियाच्या, की त्यांचा हेनरी मूर जो त्यांनी आफ्रिकन म्हणून ट्रीट केला, तो गाजत होता त्या काळामध्ये.
त्यामुळं त्यांची पर्सनॅलिटी, त्यांचा तो स्लगिश आवाज, त्यांची बदललेली कांती, हे सगळं त्या काळामध्ये एका 34 वर्षाच्या चॉकफॉर्मच्या विद्यार्थ्यांनी, डायरेक्टरनी त्यांना कास्ट केलं या डबल बिलमध्ये, कॉमेडीमध्ये. पहिल्या दिवशी तो काहीही बोलला नाही, दुसऱ्या दिवशी दुपारच्या सेशनपर्यंत एक शब्दही नाही, आणि सगळे लोक हवालदिल. ब्रिटिश काउन्सिलचे क्रिएटिव्ह डायरेक्टर, स्वतः लॉरेन्स ऑलिव्हिये, बाकीचे कास्ट मेंबर, की वेदर ही इज फीलिंग शाय ऑर वॉट. आणि नंतर मग वाय डोंट यू इनिशिएट अ डिस्कशन विथ हिम, ही सीम टू बी आय मीन ऑन गुड टर्म. तर मी त्याला विचारलं, टॉम, व्हॉट इज द प्रॉब्लेम, व्हॉट्स युअर मेथड? In my theater, right from the first day, I start, hinting people, making them say things like that. There's work on stresses, etc. Are you not going to work? No, in the afternoon session. You'll see. आणि नंतर अजय अक्षरशः आपल्या हौशी मुलांना शिकवतात त्याप्रमाणे तो स्टेजवर जाऊन सर लॉरेन्स ऑलिव्हियेच्या पाठीला, खांद्याला पकडून असा रेटा देऊन, सर चेंज युअर टोन, चेंज युअर व्हॉल्यूम, चेंज, असं शिक्षण सुरू केलं. आय डोंट वॉन्ट, दिस इज कॉमेडी सर, आय डोंट वॉन्ट युअर हेवी ट्रॅजिक नोट, इट विल नॉट बी ॲप्लिकेबल टू दिस प्ले. अँड यू वर्क, युअर वॉकिंग विथ 2 legs अपार्ट, नो, आय वॉन्ट यू टू वॉक ऑन टोज. अशा प्रकारचं जेव्हा प्रशिक्षण लॉरेन्स ऑलिव्हियेला, एक 34 वर्षाचा डायरेक्टर, ज्याचं पहिलं दुसरं मेडन प्रोडक्शन असू शकेल ब्रॉडवेचं, असं हे बघितल्यानंतर आश्चर्य वाटायला होतं. त्याच्यानंतर मॅया फेरो आणि पीटर ओटूल, त्यांच्याबरोबरचं मँचेस्टर रेपर्टरीला नाटक, आणि सकाळी 9:30 ते 5:30 पर्यंत अगदी विद्यार्थ्यासारखं ते लोक स्वतःवर प्रशिक्षण देतात, स्वतःचे ट्रे स्वतः उचलतात, कॉमन मॅनसारखं भोजन घेतात, एकमेकांशी गप्पा मारतात, शेअर करतात. त्यांचे जे क्रेडिबल्स असतात आणि क्रेडिट्स, सर लॉरेन्स ऑलिव्हिये, अमुकन तमुकन, ते सगळं मग 5:30च्या नंतर दे आर नॉट अवेलेबल. मग ते तुम्हाला 9:30ला दुसऱ्या दिवशी. मी एवढंच नाही तर स्ट्रॅटफोर्ड अपॉन एव्हन नाही, स्ट्रॅटफोर्ड नावाच्या एका काउंटी थिएटरमध्ये चेकॉवचं नॅचरलिस्टिक नाटक हे ॲरेनामध्ये बघितलं. अगेन विथ स्टार कास्ट, बंपर स्टार कास्ट ज्याला म्हणतील, बेस्ट ऑफ द पीपल. आणि ते लोक दर 3 वर्षांनी, हे आपल्याकडच्या लोकांनी आदर्श हा त्यांचा घ्यावा, दर 3 वर्षांनी रेपर्टरीसाठी 1.5 महिना ट्रेनिंग आणि प्रोडक्शन, आणि 3 आठवडे ते प्रयोगांसाठी देतात. आणि त्यांची धारणा अशी की या रेपर्टरीमध्ये काम केल्यानंतर आम्ही पुन्हा रिजन्युएट होतो, आमचा पुनर्जन्म होतो, आमच्या सगळ्या ज्या व्याधी आहेत, आमच्या ज्या सवयी आहेत त्या दूर जातात, आणि आम्ही पुन्हा नव्याने कलाक्षेत्राला सामोरं जायला तयार होतो. तर ते सगळं घेऊन जेव्हा भारतात यायची वेळ आली तेव्हा मला पत्र आलं कुलगुरूंचं की भारतात आल्यानंतर दुसरं कुठलंही काही घेण्याच्या पूर्वी आम्हाला येऊन भेटा. सर, पाश्चिमात्य रंगभूमीचा एक प्रचंड असा अनुभवाचा साठा घेऊन भारतामध्ये परत आले, आणि मी म्हटलं त्याप्रमाणे त्यांनी इतर कुठेही न जाता औरंगाबादमध्ये पूर्ण वेळ नाट्यशास्त्राची विद्यापीठामध्ये नाट्यशास्त्र विभाग सुरू केला. या विभागानं आपल्याला नंतर प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे सारखा एक अप्रतिम कलाकार दिला. डॉक्टर लक्ष्मण देशपांडे हे सरांचे विद्यार्थी हे मी मुद्दाम आवर्जून सांगतो. पण हा विद्यापीठामध्ये विभाग सुरू करण्याबरोबरच सरांनी राजीव गांधी पंतप्रधान असताना आणखीन एक फार मोठी गोष्ट भारतीय संस्कृती जपण्याच्या दृष्टीनं केली. ती नेमकी काय केली आणि कशासाठी केली ते आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत.